आणि आता पाहूया अवकाळी संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या। अवकाळीच्या तडाख्यानं बळीराजा आता बेजार झालाय। पुणे, नाशिक, जालन्यामध्ये पावसासह गारपीटही सुरू आहे। गहू, हरभरा, कांदा अशा या पिकांना मोठा फटका बसलाय आणि ही पिकं आता उद्ध्वस्त झाली आहेत। चारा पिकं उद्ध्वस्त झाली आहेत, त्यामुळे जनावरांचा सुद्धा एक मोठा प्रश्न आता पुढच्या काळामध्ये निर्माण होणार आहे। शेतकरी वर्ग सध्या मोठ्या चिंतेत आहे। महाराष्ट्रात मागच्या आठवडाभरापासून सुरू असलेलं अवकाळीचं हे संकट अजूनही कायम आहे। काल पुणे, नाशिक, जालन्यामध्ये जोरदार पाऊस झाला। नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव परिसरामध्ये झालेल्या गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालं। तर पुण्याच्या शिरूर भागामध्ये टोमॅटोचा अक्षरशः चिखल पाहायला मिळाला। जालन्यामध्ये वादळी पावसामुळे शेती पिकाची माती झाली, तर चारा पिकं उद्ध्वस्त झाली। बळीराजा पुरता कोलमडून पडलाय। 5 प्रातिनिधिक दृश्य आपण पाहतोय। जालना, पालघर, नागपूर, पुणे आणि नाशिक जिल्ह्यामधून अवकाळीचा कसा तडाखा बसलेला आहे। बळीराजा त्यामुळे सुद्धा चिंतेत आहे।